कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक। कानोली सुरंगपाणी येथील विठ्ठल पंचायतन देवस्थान येथे आमलकी एकादशी निमित्त आयोजित केलेल्या जिल्हास्तरीय भजन स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला। या स्पर्धेत सावंतवाडी वेत्ते येथील कलेश्वर पूर्वी देवी प्रासादिक भजन मंडळानं प्रथम क्रमांक पटकावला। श्री विठ्ठल पंचायतन देवस्थान सुरंगपाणी आणि सुरसंगीत प्रासादिक भजन मंडळ हरिचरणगिरी कोंडुरा यांच्या संयुक्त विद्यमानं विठ्ठल मंदिरात या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं। स्पर्धेचं उद्घाटन वायंगणी सरपंच दत्ताराम उर्फ अवी दुतोंडकर यांच्या हस्ते झालं। सामाजिक कार्यकर्ते अतुल बंगे, कुडाळ भाजप तालुकाध्यक्ष संजय वेंगुर्लेकर, शिवसेना तालुका प्रमुख नितीन मांजरेकर, कीर्तनकार अवधूत नाईक, कोकण 7 लाईव्हच्या संपादिका देवयानी वरसकर, उपसरपंच रवींद्र धोंड, ग्रामपंचायत सदस्या राखी धोंड, संध्या गोवेकर, महेश मुननकर, खानोली सहकारी संस्थेचे चेअरमन प्रशांत खानोलकर, पोलीस पाटील समिता धुरी उपस्थित होते। परीक्षक म्हणून आनंद मोरी व योगेश प्रभू यांनी काम पाहिलं। यावेळी उपस्थित मान्यवरांचा आयोजकांच्या वतीने शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला। या स्पर्धेत कलेश्वर पूर्वी देवी भजन मंडळ वेत्ते यांनी प्रथम क्रमांक, विठ्ठल रुक्माई भजन मंडळ आंदुर्ले यांनी द्वितीय क्रमांक, चिंतामणी भजन मंडळ सुरंगपाणी यांनी तृतीय क्रमांक पटकावला। तर जैन महालक्ष्मी भजन मंडळ कुडाळ वालावल व देवी सातेरी भजन मंडळ वेंगुर्ले मातोड यांनी उत्तेजनार्थ क्रमांक पटकावला। विजेत्यांना रोख रक्कम प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं। तसंच उत्कृष्ट गायक म्हणून अनिकेत भगत चिंतामणी मंडळ सुरंगपाणी, उत्कृष्ट हार्मोनियम वादक म्हणून शांताराम मुननकर दत्तकृपा मंडळ वायंगणी, उत्कृष्ट पकवाज वादक म्हणून सागर वारखणकर, कलेश्वर पूर्वी देवी मंडळ वेत्ते, उत्कृष्ट तबलावादक म्हणून भार्गव गावडे, जैन महालक्ष्मी मंडळ वालावल, उत्कृष्ट झानवादक म्हणून अक्षय वालावलकर, विठ्ठल रुक्माई मंडळ आंदुर्ले, तर उत्कृष्ट कोरस म्हणून जनता सेवा मंडळ परबडा वेंगुर्ले यांना गौरवण्यात आलं। ही स्पर्धा यशस्वीतेसाठी श्री विठ्ठल पंचायतन देवस्थान आणि सुरसंगीत प्रासादिक भजन मंडळाच्या सदस्यांनी परिश्रम घेतलं। प्रास्ताविक व सूत्रसंचालन अनिल भगत यांनी केलं। आणि 31 वर्षामध्ये विठ्ठल पंचायतन संपूर्ण जिल्ह्यामध्येच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आध्यात्मिक केंद्र म्हणून या ठिकाणी नावारूपास येते। सन्माननीय दादा पंडित महाराज यांच्या माध्यमातून हे आध्यात्मिक केंद्र अनेक भक्तांची या ठिकाणी वर्दळ नेहमी असते। अनेक भक्तांना या ठिकाणी दत्तगुरूंचा श्री विठ्ठलांचा आशीर्वाद या ठिकाणी लाभतो। आणि ह्या माध्यमातून अशा क्षेत्रामध्ये भजन स्पर्धेसारखा एक चांगला उपक्रम तुम्ही घेताय, ही खरोखर एक वाखाणण्याची गोष्ट आहे। या भजन स्पर्धा मगाशी मांजरेकर साहेबांनी सांगितलं की वारंवार भजन स्पर्धा झाल्या पाहिजेत। आपण क्रिकेट स्पर्धा इतर अनेक स्पर्धा या ठिकाणी होतात, पण भक्ती मार्गाकडे जाणारा एक मार्ग म्हणून या ठिकाणी आपण बघतो। नवविधा भक्तीमध्ये जे 9 मार्ग भक्तीचे सांगितलेले आहेत, त्या नवविधा भक्तीमध्ये आता कीर्तनकार आपले नाईक साहेब आहेत, दुसऱ्या क्रमांकाची भक्ती कीर्तन भक्ती सांगितली आहे। भजन ही पण एक नवविधा भक्ती प्रकारातली भजन प्रकार आहे, भक्ती प्रकार आहे आणि अत्यंत सोपा प्रकार सांगितलेला आहे। पण हा प्रकार सांगताना मगाशी सांगितलं आहे की आपल्याकडे मगाशी याचा उल्लेख झाला की आपल्याकडे कोणत्याही प्रकारचा अहंकार असला नाही पाहिजे। नाईक साहेबांनी त्याचं चांगलं उदाहरण दिलं की अनेक ठिकाणी असं होतं की स्पर्धेमध्ये एखाद्याला नंबर नाही मिळाला की कुठेतरी काहीतरी झालं की आपण अनेक स्पर्धांमध्ये बघतो की कुठेतरी म्हणतात की पार्सलिटी झाली। पण हे जे बुवा असतात, खेदाने उल्लेख करावा लागतो की भजन स्पर्धेमध्ये सहभागी झालेले जे मंडळ असतात, अंतिम दिवशी ज्यावेळी पारितोषिक वितरण असतं त्यावेळी ह्यापैकी काहीच जण उपस्थित असतात, सगळेजण उपस्थित नसतात। आपल्यामधल्या उणिवा काय, परीक्षक त्या ठिकाणी सांगत असतात की अमुक भजन स्पर्धेला अमुक बुवाने अमुक ठिकाणी त्याचं काहीतरी थोडंफार कमी झालं असेल, जास्त आलं असेल, पण त्या ठिकाणी त्याला मार्क कमी मिळाले असतील। ह्या भजनी बुवाने ते विचारलं पाहिजे परीक्षकांना, आम्ही कुठे कमी पडलो, त्यासाठी त्याची उपस्थिती असली पाहिजे। पण खेदाने याचा उल्लेख करावा लागतो की या भजन स्पर्धा झाल्याच्या नंतर बक्षीस वितरण ज्यावेळी असतं तर फार कमी लोक या ठिकाणी उपस्थित असतात। सर्व भजन मंडळाच्या आमच्या सर्व मंडळींना विनंती आहे की स्पर्धा संपल्यानंतर पण आपल्यामधले गुणदोष काय हे विचारण्याची जबाबदारी पण आपली आहे। त्यामुळे कुठेही असं म्हणू नये की पासलेटी झाली, अहंकार असला नाही पाहिजे आणि अत्यंत चांगल्या भावनेत ही स्पर्धा आपण गेली पाहिजे असं माझं या ठिकाणी मत आहे। महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, महाराष्ट्राला अनेक संतांची परंपरा लाभलेली आहे। अगदी बहिणाबाईंच्या अभंगामधून सांगायचं जर झालं तर त्या म्हणतात, संत कृपा झाली इमारत फळाली, ज्ञानदेवे रचिला पाया उभारिले देवालया, नामा तयाचा किंकर त्याने केला विस्तार। आणि शेवटी म्हटलेलं आहे संत तुकाराम महाराजांच्या बाबतीमध्ये, तुका झालासे कळस भजन करा सावकाश,
संत ज्ञानेश्वरांनी भागवत धर्माची पताका उंचावण्याचं काम केलंय, भागवत धर्म विस्तारण्याचं काम केलंय. ह्या भागवत धर्माचा विस्तार करण्याचं काम संत नामदेव महाराजांनी केलंय. हे दोन्ही संत 13व्या शतकामधले संत होते आणि ह्या संत परंपरेला पुढे घेऊन जाण्याचं काम संत तुकाराम महाराजांनी केलंय. संत तुकाराम महाराजांना आपण तुका झाल्याचे कळ समजतो. त्याच्या अगोदर एकनाथ महाराज जनार्दन असतील, ज्यांनी आपल्या दत्तगुरूंची आरती लिहिली. ह्या सगळ्या संत महंतांनी ह्या परंपरेला पुढे नेण्याचं काम केलं, परंपरा विस्तारण्याचं काम केलं आणि आजची तरुण पिढी हीच परंपरा पुढे नेण्याचं काम करते. त्यामुळे ह्या स्वरसंगीत भजन मंडळ, प्रासादिक भजन मंडळ, त्यांचे सगळे सहकारी असतील, त्यांचे सगळे आयोजक असतील, या सगळ्यांचं या ठिकाणी कौतुक करतो की तुम्ही चांगलं काम करताय. आणि हा आज काळाची गरज आहे. अध्यात्माकडे लोकांना वळवणं ही खरोखरच आज काळाची गरज आहे. आणि काळाची गरज ओळखून तुम्ही हे सगळं काम करताय, त्याला ह्या विठ्ठल पंचायतचा आशीर्वाद तुम्हाला लाभतोय. परत एकदा सर्व भजन मंडळ या स्पर्धेमध्ये सहभागी झाले, या सर्व मंडळांना मी शुभेच्छा देतो. दादांचं नाव आम्ही गोव्यामध्ये ऐकत होतो, आम्ही शेजारी असून सुद्धा ऐकत होतो, म्हणजे येत नव्हतो. पण गोव्यामध्ये गेल्याच्या नंतर दादांचं नाव तिथे ऐकायला मिळतं. त्यामुळे आमची जी काही मित्रमंडळी आहेत तिथे दादांचं नाव येतं. त्यामुळे आम्हाला त्या ठिकाणी हे पवित्र स्थान बघण्याची संधी या निमित्ताने दुसऱ्यांदा बघण्याची संधी मिळाली. आणि दुसरं म्हणजे महत्वाचा विषय की बराच वेळ झाला की रेकॉर्ड स्पर्धा म्हटल्यावर भरपूर गर्दी समोर असेल. पैठणीचा खेळ असला तरी भरपूर होते, पण भजन स्पर्धेला किंवा भजनाच्या कार्यक्रमाला गर्दी कमी असते. पण ही भजनाची अध्यात्माच्या माध्यमातूनच कालच एक कार्यक्रम साहेब चंदवडला आमचा बालदशावतारी कार्यक्रम म्हणजे जिल्हास्तरीय नाट्यस्पर्धा चालू आहे. 1 तास 15 मिनिटं एका प्रत्येक शाळेने बालदशावतारीचा कार्यक्रम बसवलेला. आणि जे परीक्षक होते ते पप्पू नांदोसकर आणि सामंत म्हणजे एकदम ज्येष्ठ दशावतारी कलाकार. मी तिन्ही नाटकं काल अक्कलकोटवरून आल्याच्या नंतर त्या कार्यक्रमाला आवर्जून गेलो. तिन्ही नाटकं मी त्या ठिकाणी बसून पाहिली 3 तास, मला वाटतं 15 ते 45 मिनिटं. परीक्षकांना एवढं पडलं की एवढं ती लहान मुलं शाळेतली ती दशावतारीचे हावभाव करत होते. आणि स्पर्धक म्हटल्यावर परीक्षक दोघे जाऊन एक नाटक संपल्यानंतर आणखी 2 दिवस आता स्पर्धा आहे. आता अशाच पद्धतीने झालं तर आम्हाला खूपच उद्या आपण आमच्याही पेक्षा, आता त्यांचं वय होतं मला वाटतं सामंतांचं वय होतं 72 वर्ष आणि आपले आणखी पेक्षा त्याच्यापेक्षा आमच्या वयाने जास्त असलेल्या दशावतारी आपल्या कलावंताकडे जायचं आणि यांचं परीक्षण आधी त्यांना समजावून घ्यायचं. मग त्यांना सुद्धा वेळ पडलं की ही स्पर्धा एवढी कठीण होते की स्पर्धक सुद्धा म्हणजे परीक्षक सुद्धा चिंताजनक पडतात. तसंच ह्या भजन स्पर्धेच्या निमित्ताने जसं वेगवेगळे आमचे नितीन मांजरेकर बोलले त्या पद्धतीत सुद्धा स्पर्धा असली पाहिजे. स्पर्धा असताना सुद्धा या ठिकाणी काम होणार आहे, ते त्या ठिकाणी सगळे सहभागी होणार आहे. त्यामुळे स्पर्धा झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी कुठलाही माझा नंबर आला तुझा नंबर आला अशा पद्धतीचे काय भेदभाव होता का म्हणे. आणि ह्या 31 वर्षानंतर ह्या पवित्र स्थानामध्ये भजन स्पर्धा होते. खरोखर या ठिकाणी साजेशी अशी स्पर्धा ही भजन या ठिकाणी होते. जिल्हास्तरीय भजन स्पर्धेला मी शुभेच्छा देतो. आणि ह्या तरुण मंडळीने अध्यात्माकडे वळण्याचा तुमचा जो कल आहे तो अतिशय वाखाणण्याजोगा आहे. आणि तुम्हाला येणाऱ्या काळात दादा पंडितांसारखं एक थोर व्यक्तिमत्व इथे आहे तर आपल्या त्यांच्या आशीर्वादाने आणि सर्व नामदेव महाराजांच्या आशीर्वादाने येणाऱ्या काळात फार चांगल्या पद्धतीनं नावलौकिक ह्या मंडळाचा व्हावा. गेले 31 वर्षानंतर इथे स्पर्धा आयोजित केली आहे असं सूत्रसंचालकांकडून कळलं. याच्यानंतर दरवर्षी ही स्पर्धा 2 वेळा भरण्यात यावी आणि तशा पद्धतीचे आशीर्वाद देवाचे तुम्हाला मिळत अशा शुभेच्छा देऊन थांबतो. या आमलकी एकादशीच्या माध्यमातून अनेक चांगल्या आध्यात्मिक परंपरा इथे राबवल्या जात आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज इथे जी भजन स्पर्धा आयोजित केलेली आहे, मगाशी नाईक साहेबांनी सांगितलं की भजन स्पर्धा ही स्पर्धा नसावी तर त्याच्यातून दुसऱ्या प्रतिस्पर्ध्यामधून किंवा समोरच्या पार्टीमधून आपल्याला काय चांगलं मिळेल हे घेता यावं याच्यासाठी ह्याचा उपयोग केला जावा. पण ती सगळ्यात चांगली सकारात्मक आपल्या कोकणाच्या बाबतीतली अशी मला एक वाटते की आज आपण बघतो या संपूर्ण भजन म्हणा, दशावतार म्हणा किंवा कीर्तन म्हणा याच्याकडे जास्तीत जास्त तरुणांचा ओढा वाढत चाललेला आहे. आणि चांगले चांगले तरुण पखवाज वादक किंवा हार्मोनियम वादक, टाळ
तालधारक अशा पद्धतीचे आपल्याकडे आढळून यायला लागलेले आहेत, ते नावारूपास यायला लागलेले आहेत. हे एक चांगलं द्योतक आहे असं मी म्हणेन. जेव्हा वारीमध्ये लोक चालत असतात त्यावेळेस त्यांच्या मनामध्ये फक्त विठू चरणाची किंवा विठोबाचं दर्शन घेण्याची एक आस असते, परंतु त्यांना एका लईमध्ये किंवा एका धाग्यामध्ये गुंफत नेणारा जो काही एक माध्यम असते ते असते अभंग. आणि ते अभंग म्हणत म्हणत ते विठूचरणाशी लीन होण्यासाठी ती मार्गक्रमणा करत असतात. आणि हाच जर आजच्या ह्याच्यामध्ये जर बघितला तर हा जो काही संदेश आहे हा या तरुणांमध्ये जाण्याची आणि त्यांनी तो आत्मसात करण्याची आज आवश्यकता आहे. फक्त स्पर्धा अशासाठी असावी की दुसऱ्याकडे जे काही चांगलं असेल ते आपल्याकडे यावं, ही याच्यासाठी स्पर्धा असावी. म्हणून ही स्पर्धेला मी त्याला सहकार्य आणि मनापासून म्हणाले की स्पर्धा भरवाच तुम्ही. प्रत्येकाला समजू देत की कारण 10 संघ आहेत या ठिकाणी, एकाचा नंबर येईल. कोणत्याही संघाने असं म्हणायचं नाही की कदाचित कुठेतरी पार्सलिटी होते, त्या परीक्षकांनी व्यवस्थित केलं नाही, पण तसं नाही आहे. या ठिकाणी स्पर्धेत भाग घेणाऱ्या प्रत्येक संघाने हे लक्षात ठेवलं पाहिजे की मी या ठिकाणी दुसऱ्याकडचं चांगलं काहीतरी घेण्यासाठी आलेलो आहे आणि माझ्यात ती काही कमतरता उणीव आहे ती समजली आहे मला. त्यामुळे या ठिकाणी जी नारदापासून चालत आलेली ही गोष्ट आहे की भगवंत म्हणाले नारद भगवंताकडे गेल्याने म्हणाले की भगवंत तुझा पत्ता काय, तू कुठे राहतोस, कुठे असतोस काय. तर नारदाला भगवंत सांगतायत की नारदा यत्र गायत्री मत भक्ता प्रतिष्ठामी नारदा. म्हणजे काय, ज्या ठिकाणी माझे भक्त गायन करतायत, भजन करतायत, पूजन करतायत त्या ठिकाणी मी राहीन. कुठेही कोणाच्या योगी महाराजांच्या त्या ठिकाणी मी असेन असं नाही, वैकुंठात असेल असंही नाही, पण ज्या ठिकाणी गायन चाललंय त्या ठिकाणी मी असेन. हे नारदांना भगवंतांनी दिलेलं वचन आहे. त्यामुळे मंडळांनी जे भजन करतात त्यांनी एकच लक्षात ठेवायचं की माझ्याकडे ही मी जी करतोय ती भगवंताची सेवा आहे. कुठेही कोणालाही निमंत्रण द्यायची गरज नाही. ह्या स्पर्धेनंतर सांगतोय मी की त्याने प्रत्येकाने ज्या ठिकाणी कोणी गरीब असेल कोणी असेल तर भजनाची सेवा त्याला हवी असेल, आवश्यकता असेल तर ती विना मोबदला आपला वेळ खर्च करून जावं आणि ही भजनाची परंपरा सहहयात अव्याहतपणे पुढे चालू ठेवावी. धन्यवाद. हे युवा बंधुभाऊ आहेत आणि अनेक स्पर्धेमध्ये सहभागी होत असतात. त्यांचं एकच म्हणणं होतं की आपल्या वांगणी गावामध्ये देखील अशा प्रकारची स्पर्धा एक व्हावी. आणि स्वर संगीत भजन मंडळाने माझ्याकडे असं केलं की सरपंच साहेब आपण संपूर्ण गावामध्ये अनेक कार्यक्रम करत आहात, परंतु हा संगीताचा कार्यक्रम अनेक वर्ष इथे झालेला नाही आणि आपण पुढाकार घेऊन आम्हाला सहकार्य करावे. त्याप्रमाणे आम्ही दादा पंडित महाराजांच्या जवळ इथे आलो. कारण एखादी स्पर्धा भजनी स्पर्धा म्हटल्यानंतर आध्यात्मिक स्थान असायला पाहिजे आणि ते आम्हाला उपलब्ध करून दिले आहे आमच्या दादा पंडित महाराजांनी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.